Dear students, I am Dr. Rajiv Sapre and this is lecture number 14 about the chapter complex numbers. In the previous lecture, we were working on solving quadratic equation, but then very complicated problems. Now we will do a new type of problem where we have to find the value of, this is problem number 5 of the exercise 1.2. And we will start one by one. Some problems at least we will try. So suppose I want to do problem number 1 from 5. Okay, so 5 we have to find the value of. Okay, so I think something is wrong. They have directly given problem number 3 in that. Where it is not there. So 2, 3, 4 and 5 they have started directly with 3. ठीक आहे, आपण तो प्रॉब्लेम नंबर 1 म्हणूया. 5.1 and this is from exercise 1.2. so we have to find value of x cube minus x squared plus x plus 46 if x is equal to 2 plus 3i. This is the problem. आता कसं करणार बघा. एक तर मेथड अशी असू शकते की तुम्ही x इज इक्वल टू 2 प्लस 3i जे आहे ते ह्याच्यात सबस्टिट्यूट करा आणि ते कॅल्क्युलेशन करा. बट दॅट विल बी व्हेरी टीडियस जॉब. 2 प्लस 3i ब्रॅकेट क्यूब म्हणजे मग a प्लस b ब्रॅकेट क्यूबचं सूत्र वापरायचं आपण आणि ते सर्व काळजीपूर्वक कॅल्क्युलेशन करायचं. दॅट ऑल्सो विल गिव्ह यू आन्सर करेक्टली. बट देर इज अ शॉर्ट वे इन डुईंग दॅट आय विल एक्सप्लेन. सी काय लक्षात घ्या. सो सोल्युशन तुम्हाला काय दिलेलं आहे. एक्स इज इक्वल टू 2 प्लस 3i. एक्स इज इक्वल टू 2 प्लस 3i. दिस इज गिवन. So what does that mean? X minus 2 is equal to 3i. बरोबर ना. हा 2 इकडे नेला. x minus 2 is 3i. So now squaring both sides. x minus 2 bracket squared is equal to 3i squared. 3i squared म्हणजेच काय. 9 into i squared म्हणजेच ते -9 कारण i squared -1 असतो आपल्याला माहिती आहे. आणि x minus 2 स्क्वेअर हे काय होणार. x squared minus 4x आणि plus 4. So we got x squared minus 4x plus 4 is -9. So what I got is x squared minus 4x plus 13 is equal to 0. हे एक रिलेशन आपण मिळवायचं कायम. हा समजा रिझल्ट 1 तुमचा. आता आपण वेळोवेळी हे रिझल्ट वापरणार. हा रिझल्ट वापरणार कारण आपल्या ह्याच्यातून असं कळलं की x squared minus 4x plus 13 हे 0 आहे. आता मला किंमत कशाची काढायची आहे. राईट. सो कन्सिडर किंमत आपल्याला व्हॅल्यू कशाची काढायची बघा. तर एक्स क्यूब मायनस एक्स स्क्वेअर्ड प्लस एक्स प्लस 46 याची मला व्हॅल्यू काढायची आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं बघा. हे आपल्याला वापरायचं आहे कारण ह्याच्यात मला निश्चित माहिती आहे एक्स स्क्वेअर्ड मायनस 4x प्लस 13 हे 0 आहेत. मग आपण काय करायचं. इथली पहिली टर्म बघा एक्स स्क्वेअर्ड आहे आणि इथली पहिली टर्म एक्स क्यूब आहे. एक्स स्क्वेअरला कितीने गुणल्यानंतर एक्स क्यूब येईल. फक्त पहिल्या टर्मचा विचार करायचा. एक्स स्क्वेअरला जो आपण रिझल्ट 1 तयार करून ठेवलेला आहे त्याच्यामधली पहिली टर्म एक्स स्क्वेअर आहे आणि इथली पहिली टर्म एक्स क्यूब आहे. मला ह्या एक्स स्क्वेअरला कितीने गुणल्यानंतर एक्स क्यूब मिळेल. एक्सने गुणल्यानंतर. म्हणून एक्स आपण लिहायचं आणि कंसात हे लिहूनच ठेवायचं आहे. एक्स स्क्वेअर्ड मायनस 4x प्लस 13 का लिहून ठेवायचं आहे तर ह्याची व्हॅल्यू 0 आहे हे मला माहिती आहे. आय विल इरेज दिस सो दॅट दिस विल बी प्रॉपरली सीन. ओके. So we will write it there. It is 13 here. हे 0 आहे असं मला माहिती आहे. मग आता आपण व्हेरीफाय करायचं. आपल्याला ही टर्म पाहिजे. खरं म्हणजे ह्याची किंमत मी काढतोय पण आता इथे काय झालं. x इंटू एक्स स्क्वेअर्ड म्हणजे एक्स क्यूब झाले. ही टर्म आहे. x इंटू मायनस 4x हे किती झालं बघा. x इंटू मायनस 4x म्हणजे किती झाले. मायनस 4x स्क्वेअर्ड. आपल्याला किती पाहिजेत. मायनस एक्स स्क्वेअर्ड पाहिजेत. ज्याची मी व्हॅल्यू काढतोय ना त्याच्यामध्ये एक्स स्क्वेअरची टर्म काय आहे. मायनस एक्स स्क्वेअर. मग आत्ता तुमचं हे काय झालं. -4x स्क्वेअर म्हणजे ह्याच्यामध्ये मी 3x स्क्वेअर मिळवलं
तर मला ते मायनस एक्स स्क्वेअर मिळणार, म्हणून इथे 3x स्क्वेअर्ड आपण बाहेर लिहायचे. आता बघा x इंटू एक्स स्क्वेअर एक्स क्यूब ही टर्म आली, x इंटू मायनस फोर एक्स स्क्वेअर्ड, पण इथे प्लस 3x स्क्वेअर्ड आहे म्हणजे मायनस एक्स स्क्वेअर्ड आलं. x इंटू 13 म्हणजे किती झाले बघा 13x झाले. तुम्हाला किती पाहिजेत, नुसता x पाहिजे, म्हणजेच काय करावं लागेल मला, ह्याच्यातून 12x वजा करावे लागेल, म्हणून बाहेर वजा 12x लिहायचं. आणि हे प्लस 46 आहेतच, त्याचा काही संबंधच नाही आता, ते तसं कॅरी करायचे आपण. आता पुन्हा इथे एक क्षण थांबून व्हेरीफाय करायचं आपण. x इंटू एक्स स्क्वेअर्ड एक्स क्यूब आलंय, x इंटू मायनस 4x म्हणजे मायनस 4x स्क्वेअर्ड आणि हे प्लस 3x स्क्वेअर्ड म्हणजे मायनस एक्स स्क्वेअर्ड आलं. x इंटू 13x वजा 12x म्हणजे हा x आला आणि हे 46 आहेतच. बट नाउ व्हॉट इज ॲडव्हान्टेज ऑफ डुईंग ऑल दिस ॲडजस्टमेंट्स, दिस इज 0. सो आय कॅन राईट दिस ॲज x इंटू 0 प्लस 3x स्क्वेअर्ड मायनस 12x प्लस 46. दिस इज से 2. आणि हे कशावरून लिहिलं आपण, बाय 1, कारण बाय 1 वी नो दॅट दिस ब्रॅकेट इज 0. सो नाउ व्हॉट इज रिमेनिंग थिंग इज 3x स्क्वेअर्ड मायनस 12x प्लस 46. सो नाउ इट इज जस्ट 3x स्क्वेअर्ड मायनस 12x आणि प्लस 46. मग बघा आता इथे 3x स्क्वेअर्ड आहे आणि तुमचा जो रिझल्ट 1 आहे त्याच्यामध्ये x स्क्वेअर्ड आहे नुसता. आपणाला नेहमी रिझल्ट 1 यूज करायचा आहे. मग x स्क्वेअरला कितीने गुणल्यानंतर 3x स्क्वेअर्ड येतील, 3ने. सो 3 आपण लिहिणार आणि कंसामध्ये x स्क्वेअर्ड मायनस 4x प्लस 13 असं लिहिणार आपण. म्हणजेच काय झालं बघा, 3x स्क्वेअर्ड ती टर्म आहे, 3 इंटू मायनस 4x मायनस 12x ते पण आहे आता, आणि 3 आणि 13 यांचा गुणाकार 39 झाला. पण मला 46 पाहिजे, म्हणजे बाहेर किती लिहिणार आपण, प्लस 7. आता मी काय लिहिणार, दिस इज 3 इंटू 0 प्लस 7 बाय 1, म्हणजे फायनल आन्सर काय झालं 7. तेव्हा ह्या ह्याची व्हॅल्यू किती आली, 7. किती सोपं आहे बघा. तुम्ही अदरवाईज तुम्हाला काय करावं लागेल, इथे 2 प्लस 3 आहे ह्याच्यात टाकायचे सरळ. बघा ना, समजा मला असं सांगितलं एक्स स्क्वेअर्ड प्लस 5ची व्हॅल्यू काय वेन एक्स इज इक्वल टू 2, तर मी काय करणार, 2 टाकणार ह्याच्यामध्ये एक्सच्या ऐवजी, म्हणजे 2चा वर्ग 4 अधिक 5 9 आलं. तसंच इथे करतोय आपण, म्हणजे करू शकता आपण. हे असं सोप्या पद्धतीने करतोय आपण. असं पण करू शकतो की डायरेक्टली 2 प्लस 3 या एक्सप्रेशनमध्ये टाकायचं, बुलडोजर मेथड म्हणतो आपण त्याला. यू डायरेक्टली कॅल्क्युलेट बाय पुटिंग व्हॉट एक्स इज गिवन टू यू. बट दॅट बिकम्स व्हेरी कॉम्प्लिकेटेड, कारण हे आता एक्स क्यूब आहे, तिथे x⁵ असू शकतं, एक्स क्यूब असू शकतं, x⁶ असू शकतं. सो दॅट बिकम्स व्हेरी कॉम्प्लिकेटेड. एखाद्या 2 प्लस 3 आहे समजा असेल, त्याचा r⁴ काढायचा आहे, म्हणजे आधी स्क्वेअर करायचा, पुन्हा त्याचा स्क्वेअर करायचा, किंवा बायनॉमियल थिअरम वापरायचा, जो अजून आपण शिकलेलो नाही. सो दिस इज अ बेटर वे. तुम्ही एक क्वाड्रॅटिक इक्वेशन इथे तयार करता, त्याची व्हॅल्यू आपली 0 असते आणि मग ते इफेक्टिव्हली आपण वापरत राहायचं आपल्या प्रॉब्लेम सॉल्विंगमध्ये. दिस इज व्हॉट इज एक्सपेक्टेड इन दॅट. ठीक आहे. त्यामुळे हा एक विषय माझ्या मते तुमच्या लक्षात आला असेल काय आपण केलं. आणखी एक प्रॉब्लेम करू म्हणजे तुमच्या नीट लक्षात येईल. बघा आपण आता हा करूया दुसरा प्रॉब्लेम, अँड देन दॅट विल बी ऑल. किंवा आपण हा शेवटचा करूया 7वा प्रॉब्लेम, त्यांच्या दृष्टीने 7वा, ॲक्च्युअली तो 1 2 3 4 5 5th प्रॉब्लेम आहे. सो दॅट वी विल डू फ्रॉम दॅट पर्टिक्युलर एक्झरसाइज. ओके. सो प्रॉब्लेम नंबर 5 मधला 5वा प्रॉब्लेम, आणि फ्रॉम एक्झरसाइज 1.2 काय आहे बघा, फाइंड द व्हॅल्यू ऑफ कशाची व्हॅल्यू फाइंड करायची आहे बघा, तर 2x⁴, बघा 2 इंटू x⁴, 2 इंटू x⁴. Erase this because this is not properly seen. 2 into x⁴ plus 5x³ plus 7x square, 5x³ plus 7 into x squared minus x plus 41. Okay, where x is equal to -2 minus √3i, where x given काय बघा, where x is equal to -2 minus √3 into I. This is the problem.
ओके, मग काय करणार आपण बघा, ॲज आय टोल्ड सोल्युशन x इज इक्वल टू -2 मायनस √3 इंटू आय. दिस इज 1. ॲक्च्युली दिस इज गिव्हन. मग हा -2 आपण लेफ्ट हँड साईडला आणतो. x + 2 इट विल बी इक्वल टू -√3i. इमॅजिनरी जो पार्ट असतो ना तो आपण राईट हँड साईडला ठेवायचा आणि तो रिअल पार्ट आपण लेफ्ट हँड साईडला न्यायचा. मग आता स्क्वेअर करायचे. सो x + 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू -√3i ब्रॅकेट स्क्वेअर. -√3i ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे किती होणार, √3चा आधी -√3चा स्क्वेअर 3 होईल. आय स्क्वेअर इज -1 म्हणजे एकूण ते -3 होईल. मग आता इथे x + 2 स्क्वेअर, मग ते किती झालं, x² + 4x + 4 इज इक्वल टू झालं -3. बघा पुन्हा हे √3चा स्क्वेअर किती 3, -√3चा किती तो पण 3 आणि आय वर्ग म्हणजे -1. त्यामुळे 3 आणि -1चा गुणाकार म्हणून ते -3 झालं. म्हणजेच एकूण काय झालं, x² + 4x + 7 इज इक्वल टू 0. दिस इज से रिझल्ट नंबर 2. x² + 4x + 7 इज 0. राईट, दिस इज रिझल्ट नंबर 2. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा वापर करून ही किंमत काढायची मला. सो कन्सिडर काय लिहितोय बघा आपण आता, 2x⁴ + 5x³ + 7 × x² - x + 41. आता विचार करा, इथे x² आहे पहिली टर्म, इथे 2x⁴ आहे. x² कितीने गुणल्यानंतर 2x⁴ येणार, तर 2x² ने, म्हणून 2x² आपण लिहायचे आणि ब्रॅकेटमध्ये बाय फोर्स आपण ही क्वांटिटी लिहून टाकायची, x² + 4x + 7, कारण ती 0 आहे असं आपल्याला माहिती आहे. आता ॲडजस्टमेंट्स करायच्या, 2x² आणि x² म्हणजे ही टर्म मिळाली 2x⁴. हे 2x² आहेत, इथे 4x आहेत. मग 4x आणि 2x² यांचा गुणाकार किती होणार, बेचोक 8 आणि x³ 8x³ झालं. पण इथे 5x³ आहे म्हणजे -3x³ मला करावं लागेल. बघा मला ही किंमत तशीच ठेवायची आहे. इथे जर मी गुणाकार केला तर 2x² आणि 4x बेचोक 8 आणि x³ आलं, 8x³ आलं. पण मला 5x³ पाहिजेत फक्त, म्हणून कंसाच्या बाहेर -3x³ लिहिलं. पुढे हे 2x² आणि हे 7 यांचा गुणाकार, 7 दुणे 14x², पण इथे 7x² आहेत फक्त, म्हणजे मला -7x² करावं लागेल. आणि बाकीच्या टर्म्स आहेच तशा लिहायच्या, -x + 41. आता मी काय लिहिणार, दिस इज इक्वल टू 2x² × 0 / 1 वी कॅन से. मग उरलं काय, -3x³ -7x² -x आणि +41. दिस इज व्हॉट रिमेंड. आणि हे मी लिहू शकतो बाय 1. हा जो मी इथे 0 लिहिला याच्याऐवजी मी इथे 0 लिहिला का, तर दिस इज इक्वल टू 0 बाय 1 नव्हे, बाय 2 सॉरी. मग आता हे एनलार्ज करतो मी. आता काय होणार बघा, ओके. सो नाव व्हॉट आय हॅव गॉट इज दिस. अप टू दिस वी हॅव डन. ओके, नाव रिमेनिंग पार्ट हे आता घ्या फक्त, हे 0च झालं ना. म्हणजे आता मी उरलेलं काय क्वांटिटी आहे बघा, -3x³ त्याच्यानंतर काय झालं, -7 × x² -x + 41. ठीक आहे. आता पुन्हा विचार करा, इथे -3x³ आहेत. ते जे रिझल्ट 2 तुम्ही तयार केला आहे त्याच्यामध्ये x² आहे. मग x² कितीने गुणल्यानंतर -3x³ येतील, तर -3x ने, म्हणून -3x हे कंसाच्या बाहेर लिहायचं. कंसात आपण x³ + 4x + 7 हे लिहून टाकायचं. मग आता बघा, -3x गुणिले x² म्हणजे -3x³ ही टर्म झाली. -3x + 4x यांचा गुणाकार म्हणजे किती होणार, -12x². आपल्याला पाहिजे -7x². मग इथे किती झालेत बघा, -12x². त्याच्यामध्ये मी 5x² मिळवले, किती टर्म झाली मॅनेज. आणि हे -3x आणि 7 यांचा गुणाकार -21x. मला पाहिजेत -x नुसतं, -21x आणि -x. -21x मध्ये +20x मिळवले की मला ते मिळणार.
वजा एक्स ही टर्म कळते ना तुम्हाला. हे बघा वजा 21x आणि इथे मला पाहिजे वजा एक्स, म्हणजे वजा 21 मधून एक्स मिळवण्यासाठी मला अधिक 20 करावं लागतील आणि प्लस 41 ही टर्म आहेच, ती तशीच लिहा. ठीक आहे. मग आता काय लिहिणार आपण, हे वजा 3x गुणिले 0 कारण ह्याची व्हॅल्यू 0 आहे बाय 2 आणि प्लस किती झालं 5x² प्लस 20x आणि प्लस 41. दिस इज वी कॅन से बाय 2. मग आता हे 0 आहे, ह्याच्याऐवजी मी 0 लिहिलं ह्याच्याऐवजी, का तर ते 0 आहे बाय 2. आता मग उरलं काय, व्हॉट इज रिमेनिंग नाव 5x² प्लस 20x प्लस 41. आता पुन्हा बघा इथे x² आहे, आपण पदोपदी तो रिझल्ट 2 वापरणार आहोत जे आपण मिळवलं रिलेशन. मग त्यामुळे काय होणार बघा, x² आहे इथे 5x² आहे, मला कंसाच्या बाहेर किती लिहावं लागेल 5, कंसात काय होईल x² प्लस 4x प्लस 7 आणि मग एकूण काय होईल 5x² मिळाली टर्म, 5 गुणिले 4x 20x ही पण मिळाली, 5 7 35, मला 41 पाहिजे म्हणजे कंसाच्या बाहेर प्लस 6 लिहिणार मी. बघा हे 5x² ही टर्म आली, 5 चोक 20x ही टर्म आली, 5 7 35 आणि 6 41 ही टर्म आली. सो वी आर राईट. बट नाव दिस ब्रॅकेट इज 0. 5 into 0 plus 6 by 2, that is 0. Okay, so finally I get 6 is the answer. So very methodically when you do this, there is nothing that you can make errors. I am telling you many times now, in 11th standard mathematics, in 12th standard mathematics, lot of situations will come across where we have to do flawless lengthy calculations. All those calculations should be done without any single error, without any error. Then only you can have good marks. कठीण असं काहीच नाही आहे, परंतु कॅल्क्युलेशन्स मात्र रिगरस आहेत, त्याची तुम्हाला सवय व्हायला पाहिजे, लक्षात घ्या. सो दिस इज ऑल अबाउट दिस टाईप ऑफ प्रॉब्लेम्स. ओके, आय विल इरेज दिस अँड वी विल गो फर्दर फॉर न्यू आयडियाज. ठीक आहे. Now we have to study this 1.5 part, Argand diagram or complex plane. What is that? That we will try to understand. See, now we have to study Argand diagrams. Argand diagrams म्हणजे काय, तर आता आपणाला आपला प्रयत्न असा असणार आहे की कॉम्प्लेक्स नंबर्स जे आहेत ते तुम्ही जॉमेट्रिकली दाखवणार आहात. Argand diagrams, right, represent complex numbers geometrically. ओके, मग आपल्याला माहिती आहे आता z समजा तुम्ही घेतलात, z इज इक्वल टू सपोज a प्लस बी आय, तर यू नो की रियल पार्ट ऑफ z इज a and imaginary part of z is b. मग आता काय केलं जातं, तर हा जो रियल पार्ट आणि रियल पार्ट म्हणजे एक्स कोऑर्डिनेट घ्यायचा a, b. सो द पॉइंट a, b represents complex number a plus bi. म्हणजे काय करणार तुम्ही, आपण एक कॉम्प्लेक्स प्लेन काढणार, म्हणजे हे असंच एक्स वाय ॲक्सिस नेहमीचं आपलं प्लेन असतं तसंच, वेगळं काहीच नाही आहे, आणि एक्स ॲक्सिस. आता हा जो एक्स ॲक्सिस आहे, ओके, हा जो एक्स ॲक्सिस तुमचा आहे आणि हा जो वाय ॲक्सिस आहे ह्याला आपण वेगळी नावं देणार. दिस इज कॉल्ड नाव रियल ॲक्सिस आणि दिस इज कॉल्ड इमॅजिनरी ॲक्सिस. आणि हे जे संपूर्ण प्लेन तयार झालं एक्स वाय ॲक्सिसचं याला म्हणायचं कॉम्प्लेक्स प्लेन. काय म्हणायचं, कॉम्प्लेक्स प्लेन. ओके, आता मी काय करणार, हा जो a, b पॉईंट आहे ना तो प्लॉट करणार. म्हणजे आता समजा हे इथे a असेल एक्स ॲक्सिसवर आणि इथे हे b असेल, तर हा जो पॉईंट होईल ना हा a, b. मग हा जो पॉईंट आहे दॅट इज ॲक्च्युअली a प्लस बी आय.
सो दिस इज हाऊ आय रिप्रेझेंट कॉम्प्लेक्स नंबर इन अ कॉम्प्लेक्स प्लेन. आता आपण त्याला एक्स वाय ॲक्सिस नाही, एक्स वाय प्लेन नाही म्हणणार, म्हणजे ते एक्स वाय प्लेनच आहे, हा एक्स ॲक्सिसच, हा वाय ॲक्सिसच, परंतु त्यांना आता वेगळी नावं दिली आपण, रिअल ॲक्सिस आणि इमॅजिनरी ॲक्सिस. रिअल ॲक्सिस आणि इमॅजिनरी ॲक्सिस. आणि मग कुठलाही कॉम्प्लेक्स नंबर, समजा तुमचा कॉम्प्लेक्स नंबर 4+3i असेल, तर तो आपण इथे कसं दाखवणार, ऑर्डर्ड पेअर 4,3. समजा तो -2, +3i असेल, -2+3i असेल, तर ते -2+3. समजा तो 4+0i असेल, तर हा आपण नंबर पॉईंट म्हणून कसा दाखवणार, 4,0. रिअल पार्ट ऑफ दॅट कॉम्प्लेक्स नंबर इज द एक्स कोऑर्डिनेट आणि इमॅजिनरी पार्ट इज वाय कोऑर्डिनेट, 4,0. बघा आता समजा असं असेल 0 - 2i, म्हणजे फक्त इमॅजिनरी नंबर आहे तो, रिअल पार्ट त्याचा 0 आहे, ते कसं दाखवणार आपण, 0, -2. त्यामुळे कोइफिशियंट ऑफ आय हा वाय कोऑर्डिनेट आणि रिअल पार्ट हा एक्स कोऑर्डिनेट. आणि हे पॉईंट्स तुम्ही ज्यावेळी त्या एक्स वाय ॲक्सिसवर तुम्ही प्लॉट करणार, त्या एक्स आणि वाय ॲक्सिसमुळे जे प्लेन तयार होतं त्याला आपण म्हणणार कॉम्प्लेक्स प्लेन. अँड आय एम ड्रॉइंग दीज पॉईंट्स इन दॅट प्लेन. म्हणजे तुम्ही हा आता पॉईंट आहे ना 4,3, हा तुम्ही प्लॉट करणार ना असा कुठेतरी. इथे समजा हे तुमचं रिअल ॲक्सिस असेल आणि हा इमॅजिनरी ॲक्सिस असेल, तर 4,3 म्हणजे काय, इथे समजा 4 असेल, इथे 3 असेल, हे समजा 4 आहे, हे 3 आहे, तर हा इथे पॉईंट येणार. हा पॉईंट म्हणजेच काय, तर कॉम्प्लेक्स नंबर 4,3 म्हणजेच कॉम्प्लेक्स नंबर 4+3 आहे, एटसेट्रा. सो असे तुम्ही पॉईंट्स प्लॉट करायचे. आता हा 0, -2 आहे बघा, म्हणजे त्याचा एक्स कोऑर्डिनेट 0, वाय कोऑर्डिनेट -2. आता इथे तुमचं हे एक्स कोऑर्डिनेट 0 म्हणजे हे ओरिजिन ना, -2 म्हणजे खाली येणार तुम्ही, इथे हे समजा -2 आहे, तर हा जो पॉईंट आहे, हा इथला पॉईंट, हा पॉईंट म्हणजेच काय झालं, त्याचे कोऑर्डिनेट्स काय झाले, 0, -2. म्हणजेच तो कुठला कॉम्प्लेक्स नंबर दर्शवतो आहे, 0, -2 आहे. सो इट इज व्हेरी सिम्पल टू रिप्रेझेंट कॉम्प्लेक्स नंबर इन अ कॉम्प्लेक्स प्लेन. ह्या ज्या डायग्राम्स आहेत ना, त्यांनाच म्हणतात अर्गंड डायग्राम्स. रिप्रेझेंटिंग कॉम्प्लेक्स नंबर्स इन XY प्लेन, और त्याला कॉम्प्लेक्स प्लेन म्हणतात. दॅट मीन्स यू आर रिप्रेझेंटिंग कॉम्प्लेक्स नंबर जॉमेट्रिकली. लक्षात घ्या, जॉमेट्रिकली तुम्हाला ते दाखवायचे आहेत. वेन एव्हर आय ड्रॉ एक्स अँड वाय ॲक्सिस अँड प्लॉट दॅट पर्टिक्युलर पॉईंट, इट इज अ जॉमेट्रिकल रिप्रेझेंटेशन ऑफ दॅट कॉम्प्लेक्स नंबर. दिस इज what is expected in this particular part. So I hope you understood it properly. Okay, and this is not difficult. Again, representing complex number geometrically is very simple issue. ठीक है, so we will terminate this lecture here. We will continue with remaining chapter in the next lecture. Thank you.